गोव्यातील मोपा येथील मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरात काल रात्री एका गव्या रेड्यानं अचानक प्रवेश केल्यानं मोठी खळबळ उडाली। या घटनेमुळे विमानतळ प्रशासनासह प्रवाशांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं। गेल्या काही दिवसांपासून राज्यातील विविध भागांमध्ये जंगली जनावरे मानवी वस्तीत शिरून मोठ्या प्रमाणात नासधूस करत आहेत। विशेषतः गवा रेड्यांचे कळप शेतीचं अतोनात नुकसान करत असल्याच्या तक्रारी येत होत्या। आता चक्क हायटेक सुरक्षा असलेल्या विमानतळातच गव्यानं शिरकाव केल्यानं सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय। सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी धावपट्टीच्या जवळ अशा प्रकारे वन्यप्राणी येणे हे विमान उड्डाणासाठी धोकादायक ठरू शकते। वन विभागाने या घटनेची गांभीर्यानं दखल घेतली असून विमानतळाच्या कुंपणाची तपासणी करण्याचे आदेश दिलेत। विमानतळ परिसरातील वाढती अतिक्रमणे आणि जंगलांचे घटते प्रमाण यामुळे असे प्रकार घडत असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे। प्रशासनाने वेळीच यावर ठोस नियंत्रण मिळवण्याची गरज असल्याचं स्थानिक नागरिकांनी आता व्यक्त केलं आहे। Thank you.